तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य यार अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है। तेरे सिवा मैं जाऊं कहां, चुनूं तुझ पे, तुम मिले तो लम्हे, मिले तो सारे गम गए, आ गया। मजा आया। तर भावांनो, तुम्ही प्रिव्ह्यू पाहिलातच. तर भावांनो, तुम्ही कमेंट करून सांगू शकता की तुम्हाला प्रिव्ह्यू कसा वाटला, आणि प्रिव्ह्यू आवडला असेल तर एक लाईक करून टाका. आणि भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल वापरलेलं आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आणि तुम्ही अजूनही आपल्या इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर लगेचच इंस्टाग्रामला फॉलो करून टाका. आणि दररोज आपले मेसेजही करत जावा भावांनो. इंस्टाला मेसेज करत जावा. दररोज आपण इंस्टाला ॲक्टिव्ह असतो आणि दररोज तुम्हाला रिप्लाय मिळून जाईल. तर भावांनो, जरा न बोलता सुरू करूया आपला आजचा व्हिडिओ. तो चलिए शुरू करते हैं. सर्वप्रथम अलाइटमोशन ॲपमध्ये आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बिटमार्क प्रोजेक्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर मी बिटमार्क प्रोजेक्ट अलाइटमोशनमध्ये इम्पोर्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टच्या सुरुवातीला जायचे आणि तिथून आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे. तर इमेजेस ॲड करण्यासाठी आपल्याला प्लस बटनावर जायचे आणि इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन इमेजेस ॲड करून घ्यायचे. प्लस बटनावर जातो, इमेज आणि व्हिडिओमध्ये जातो आणि इमेज ॲड करून घेतो. इमेज ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला ही इमेज फिल टू स्क्रीन करून घ्यायची आहे. तर मी इमेज ॲड करून घेतो आणि इमेज फिल टू स्क्रीन करून घेतो. तर तुम्ही पाहू शकता इमेज ॲड झालेला आहे आणि 3 डॉटवर जाऊन फिल टू स्क्रीन करून घ्यायचे आणि पुढील बीटपर्यंत कट करून घ्यायचे. तर मी इमेज पुढील बीटपर्यंत कट करून घेतो. तर अशा प्रकारे सर्व इमेजेस आपल्याला ॲड करून घ्यायचे. तर मी सर्व इमेजेस व्यवस्थितरित्या ॲड करून घेतो. तर तुम्ही पाहू शकता मी सर्व इमेजेस व्यवस्थितरित्या ॲड करून घेत आहे. इमेजेस ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला बीटमार्कच्या सुरुवातीला जायचे आहे. फर्स्ट इमेजवर क्लिक करायचं आहे आणि इमेज ही आपल्याला डुप्लिकेट करायचं आहे. तर त्यासाठी डुप्लिकेट लेअरवर क्लिक करायचं आहे. तर डुप्लिकेट लेअरवर क्लिक केल्यानंतर इमेज डुप्लिकेट होईल. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व इमेजेस डुप्लिकेट करून घ्यायचे आहेत. तर मी सर्व लेअर डुप्लिकेट करून घेतो. तर तुम्ही पाहू शकता आपण सर्व इमेजेस डुप्लिकेट करून घेतलेले आहेत. तर सर्व इमेजेस डुप्लिकेट करून घेतल्यानंतर आपल्याला फर्स्ट इमेजवर यायचं आहे. फर्स्ट इमेज सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तर मी फर्स्ट इमेज सिलेक्ट करून घेतो. फर्स्ट इमेज सिलेक्ट करून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मोहन ट्रान्सफॉर्मवर जायचे. तर मी फर्स्ट इमेज सिलेक्ट करतो आणि मोहन ट्रान्सफॉर्मवर जातो. तर फर्स्ट इमेज सिलेक्ट केल्यानंतर मोहन ट्रान्सफॉर्मवर जायचे आणि त्यामध्ये आपल्याला 3 नंबरच्या आयकॉनवर जायचं. 3 नंबरच्या आयकॉनवर गेल्यानंतर फर्स्टला आपल्याला प्लस चिन्ह द्यायचं आहे आणि त्यानंतर 429 px 460 px साईज करायची आहे. तर मी 460 आणि आणि 575 px झालेले आहे. आणि त्यानंतर आपल्याला फर्स्ट इमेजच्या एंडला जायचे, प्लस बटन द्यायचे आणि 1315 px आणि 1641 px ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे सर्व इमेजना आपल्याला साईज ठेवायची आहे. तर मी सर्व इमेजना साईज देऊन टाकतो. तर तुम्ही पाहू शकता आपल्या सर्व इमेजना साईज व्यवस्थितरित्या देऊन झालेलं आहे. तर सर्व इमेजना साईज देऊन झाल्यानंतर आपल्याला फर्स्ट इमेजवर क्लिक करायचं आणि फर्स्ट लेअरची इमेज सिलेक्ट करायची आहे. फर्स्ट लेअरची इमेज सिलेक्ट करून त्यामध्ये आपल्याला बॉर्डर अँड शेपवर जायचे आहे आणि त्यातील 3 नंबरच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. 3 नंबरच्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे ऑफ दिसेल, ते ऑन करून घ्यायचं आहे. तर शॅडो ऑन करून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये साईज आहे ती कलर पिंक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला साईज 4 आहे ती 30 करून घ्यायची आहे. तर मी साईज 30 करून घेतो. साईज 30 करून घेतल्यानंतर आपल्याला खाली थोडी खालच्या बाजूला जायचे आणि पोझिशनवर जाऊन एक्स आणि वायची पोझिशन 0 करून टाकायची. तर मी एक्स आणि वायची पोझिशन 0 करून टाकतो. अशा प्रकारे सर्व इमेजेसना आपल्याला पोझिशन देऊन टाकायचे. तर मी सर्व इमेजेसना पोझिशन तसेच शॅडो इफेक्ट देऊन टाकतो. तर तुम्ही पाहू शकता आपल्या सर्व इमेजेसना शॅडो इफेक्ट देऊन झाले आहेत. तर सर्व इमेजेसना शॅडो इफेक्ट दिल्यानंतर आपल्याला सुरुवातीच्या इमेजवर यायचं आहे आणि त्यातील खालच्या लेअरची इमेज सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि खालच्या लेअरची इमेज सिलेक्ट करून घेतल्यानंतर आपल्याला त्यात ब्लेंडिंग
अँड ऑपेसिटीवर जायचं आहे. ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीवर गेल्यानंतर त्यामध्ये ब्लेंडिंग 50 करून घ्यायचं आहे. तर ब्लेंडिंग 50 करून घेतल्यानंतर मी सर्व इमेजेसची ब्लेंडिंग 50 करून घेतो. सर्व इमेजेसची ऑपेसिटी 50 केल्यानंतर आपल्याला परत एकदा फर्स्ट इमेजवर जायचं आहे आणि तिथून आपल्याला आता एक इफेक्ट द्यायचा आहे. तर तो इफेक्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधील शेकेपीटच्या प्रेसेटमध्ये मिळून जाईल. त्यातील इफेक्ट इमेजवर क्लिक करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जाऊन इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी करून घेतल्यानंतर एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये बॅक जायचं आहे आणि इमेज सिलेक्ट करून घ्यायची आहे. फर्स्ट लेअरची इमेज सिलेक्ट करायची आहे, इफेक्टवर जायचं, 3 डॉटवर जायचं, इफेक्ट पेस्ट करून टाकायचं. अशा प्रकारे सर्व इमेजना आपल्याला इफेक्ट द्यायचा आहे. तर मी सर्व इमेजेसना इफेक्ट देऊन टाकतो. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये कोणताही पासवर्ड नसल्याने पण मटेरियल नाही, त्यामुळे पासवर्डही नाही. भावांनो, आजचा शेक इफेक्ट आणि बिटमार्कही तुम्हाला फ्रीमध्ये मिळून जाईल. तर भावांनो, आता आपण बॉर्डर PNG ॲड करणार आहोत. बॉर्डर PNG तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फ्रीमध्ये मिळून जाईल. तर बॉर्डर PNG ॲड करून घेतल्यानंतर व्हिडिओच्या एंडपर्यंत वाढवून घ्यायचे आहे. तर बॉर्डर PNG ॲड करून घेतल्यानंतर आपला व्हिडिओ व्यवस्थितरित्या कंप्लीटली पूर्ण झालेला आहे. आता आपल्याला शेअरवर जायचे आणि हा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करायचा आहे. तर वरील शेअर बटनावर क्लिक करतो. शेअर बटनावर क्लिक केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक्सपोर्ट बटनावर क्लिक करायचं आहे. तर मी शेअर बटनावर जातो आणि तिथून एक्सपोर्टवर जातो. तर तुम्ही पाहू शकता आपण शेअर बटनावर क्लिक केलेलो आहे आणि तिथून एक्सपोर्ट करून आपला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर भावना एवढेच भेटूया उद्याच्या व्हिडिओ.